नमस्कार, रुचकर स्वदेव चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। तर आज आपण पाहतोय साजूक तुपामध्ये बालुशाही कशा प्रकारे बनवायची ते। इथं प्रमाण अतिशय परफेक्ट सांगितलेले। बालुशाही करण्याची अतिशय सोपी पद्धत आहे आणि न येणाऱ्या मैत्रिणींना सुद्धा परफेक्ट येईल। जाळी अतिशय सुरेख येते आणि एकदम खुसखुशीत ही बालुशाही होते। तर बघू शकता अगदी खुसखुशीत आणि मस्त ही बालुशाही झालेली आहे आणि अजिबात तिलकट झालेली नाही। तर अशा प्रकारे जर केली तर अगदी परफेक्ट बालुशाही होईल। बऱ्याचशा घरामध्ये डालड्याचा वापर अशा रेसिपी करण्यासाठी करत नाहीत, त्यामुळे कमेंट होत्या की आम्हाला तुपामध्ये रेसिपी दाखवा। त्यामुळे परत मी मिनी बालुशाही किंवा छोटे साईजमध्ये बालुशाही इथं 150 ग्रॅममध्ये 18 ते 19 बालुशाही झालेले आहेत। तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा। तर बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आणि अगदी खुसखुशीत आणि मस्त ही बालुशाही तयार होते। तर तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट सांगितलेलं आहे। सणाला किंवा कार्यक्रमाला अशा प्रकारे बनवू शकता। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। तर इथं मी 150 ग्रॅम म्हणजेच थोडंसं दाबून 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे आणि हा मैदा मी चाळून घेतलाय आणि मोजून सुद्धा घेतलेला आहे। परत मी वाटीनं दाखवते, जी वरण घ्यायची वाटी असते त्या वाटीनं असं थोडंसं दाबून 1.5 वाटी मैदा घेतलाय। त्यामुळे प्रमाण आपलं बिलकुल चुकणार नाही, म्हणजे पाण्याचं पण आणि तुपाचं पण ह्याच वाटीनं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे। तर आता हे चाळून घेतल्यामुळे डायरेक्ट मी या बाउलमध्ये टाकून घेतले पीठ मळण्यासाठी। तर हे बघा अशा प्रकारे 1.5 वाटी झालेला आहे। मध्यभागी थोडासा खड्डा करून घेऊया, म्हणजे आपल्याला तूप किंवा पाणी हे टाकता येतं आणि पूर्ण पिठामध्ये ते मिक्स होतं। तर इथं मी तूपसुद्धा आणि पाणीसुद्धा थोडंसं नॉर्मली गरम करून घेतले आणि खाण्याचा सोडा इथं अगदी पाव चमचाच टाकायचा आहे, जास्त बिलकुल वापरायचं नाही। बघा असं सपाट फक्त टोकावर घ्यायचं आहे। जास्त झालं तर बालुशाही बिलकुल चवीला व्यवस्थित लागणार नाही आणि तेल शोषून घेईल आणि एखाद्या वेळेस तेलासुद्धा विरघळू शकते। पाव चमचा, अगदी पाव चमच्याला सुद्धा कमी टाकून घेतले खाण्याचा सोडा, चुटकीभर मीठ। आता इथं पाण्याचं प्रमाण कसं घेणार, तर इथं 50 मिली पाणी म्हणजेच पोहे खायच्या चमच्याने फुल भरून 10 चमचे पाणी घ्यायचं आहे। तूप वितळून घ्यायचं आहे पाव वाटीपेक्षा कमी आणि वजनी म्हणाल तर 40 मिली आणि पोहे खायच्या चमच्याने 8 चमचे फुल भरून अशा प्रकारे वितळूनच घ्यायचं आहे। असं घट्टसर घ्यायचं नाही। हे ह्या मैद्यामध्ये टाकून घेऊया। ही रेसिपी मी 2 वेळा ट्राय करून तुमच्यासाठी तयार केलेली आहे। तर तूप आणि पाणी दोन्ही पण नॉर्मली गरम आहे। तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि इथं आपण 1 चमचा दही टाकून घ्यायचं आहे। ही माझ्याकडून टाकताना दाखवायचं राहिलं, तर 1 चमचा दही आपण याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे। जास्त दह्याचा वापर करायचा नाही। आता हे पीठ फक्त आपल्याला एकत्र करून घ्यायचे। चपातीचं पीठ मळतो तशा प्रकारे बिलकुल मळायचं नाही, नाहीतर बालुशाहीला लेयर्स छान येत नाहीत। हे पीठ बिलकुल पातळ वगैरे झालं नाही पाहिजे। जशाप्रमाणे सांगितले तशाच प्रमाणे पूर्ण साहित्य घेऊन तयार करायचं आहे। तर फक्त बोटांनी असं एकत्र जोडून घ्यायचं आहे हे पीठ, खूप वेळ असं मळायचं नाही। आता व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया आणि पाणी एखादा चमचा किंवा अर्धा चमचा एक्स्ट्रा लागू शकतं। तर वाटीमध्ये मैदा कशा प्रकारे भरतात त्याच्यानुसार। तर इथं मी 1-1.5 चमचा नंतर एक्स्ट्राचं पाणी घेतलेलं आहे। थोडंसं मला असं कोरडं पीठ वाटलं त्यामुळे। आता तुम्ही व्यवस्थित जर भरून घेतलं तर कमी किंवा जास्त लागू शकतं, फक्त अंदाज घेत तयार करून घ्यायचं आहे। तर हे बघा अशा प्रकारे मोठी बांधून थोडंसं असं, जेणेकरून कुठे कोरडं पीठ राहिलं असेल तर एकजीव आणि एकत्र येईल, त्यामुळे अशा प्रकारे करून घ्यायचे। याला खूप वेळ मळायची वगैरे गरज पडत नाही, पण थोडंसं कोरडं कुठे राहू नाही, त्यामुळे अशा प्रकारे करून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे पीठ तयार करून घ्यायचं। हे बघा परत याला तोडायचं आणि तशा प्रकारे तुम्हाला गोळे बनवून घ्यायचे। इथं मी अगदी छोटे छोटे म्हणजे गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजे 18 ते 20 गोळे तयार होतात आणि आपली बालुशाही बऱ्यापैकी मोठी होते। खूप मोठी नाही, खूप छोटी नाही, मीडियम अशी तयार होते। तर आता हे आपलं पीठ मळून झाले, याला ठेवायचं वगैरे नाही, लगेचच बालुशाही करायला घ्यायचे। पण इथं आपण तुपामध्ये मळल्यामुळे हे पीठ असं लवकर टाईट वगैरे होत नाही, त्यामुळे गडबड न करता केलं तरी चालतं। तर अशा प्रकारे आपण गोळे तयार करून घेऊया आणि हे तोडून घेतल्यानंतर याला आकार द्यायला बऱ्याचशा मैत्रिणीला आपल्या येत नाही। तर अगदी सोपी पद्धत सांगितलेली आहे पहिल्यासुद्धा व्हिडिओमध्ये आणि ह्यासुद्धा। तर अशा प्रकारे बनवून घेतलं तर बालुशाहीला अशा चिरा पडत नाही किंवा बालुशाही फाटल्यासारखी होत नाही, छान लेयर्स येतात आणि अशी व्यवस्थित बालुशाही दिसायला सुद्धा दिसते। बालुशाहीला लेयर जर व्यवस्थित आल्या तर, आणि बालुशाहीला लेयर्स जर व्यवस्थित नाही आल्या, खुसखुशीत बालुशाही बिलकुल होत नाही। तर अशा प्रकारे आपले गोळे तयार करून झालेले आहेत। तर बघू शकता हातावरती घेतल्यानंतर असं गोल गोल जर फिरवलं तर मग त्याला लेयर्स छान येतात। त्यामुळे अशा प्रकारे गोल गोल असं 4 ते 5 वेळा करायचं आणि त्याच्यानंतर असं थोडंसं चपटं करायचं, नंतर आपण बोटाने असं अंगठ्याने किंवा असं गोल करून घ्यायचं।
अशा प्रकारे छान आकार येतो आणि बालुशाही बिलकुल फाटला जात नाही. तरी पण आणखीन एक बालुशाही तुम्हाला करून दाखवते. अगदी सोपी पद्धत आहे, अगदी परफेक्ट ही बालुशाही तयार होते. तर आणखीन एक बालुशाही तुम्हाला करून दाखवते. हे बघा, अशा प्रकारे हातावरती घेऊन 4 ते 5 वेळा असं गोल फिरवून घ्यायचं, म्हणजे त्याला लेयर्स छान पडतात. आणि त्याच्यानंतर थोडंसं चपटं करून अंगठ्याने हे बघा अशा प्रकारे असं त्याला होल करून घ्यायचं. एकदम सगळ्या बालुशाही सारख्या होतात आणि अगदी पटापट होतात. तर अशाच प्रकारे सर्व बालुशाही मी तयार करून घेते. तर बघू शकता इथं सगळ्या बालुशाही सारख्या झालेल्या आहेत. थोडं घट्ट वाटतात बालुशाही. 18 बालुशाही आपल्या इथं तयार झालेल्या आहेत. आता आपण तळायला घेऊया. आणि इथं मी कढईमध्ये तूपच टाकून घेतले, थोडंसं वितळून घेतले तूप. आणि तुम्हाला जर वाटलं की मोयन फक्त तुपाचं टाकायचं, तर गॅस अगदी लो फ्लेमवर ठेवलेला आहे हे गरम करण्यासाठी. आणि बालुशाही तेलामध्ये तळावी तरीही चालतं, तुमच्या आवडीचा प्रश्न आहे. तर ठेवल्यानंतर 2 ते 3 वेळा चेक करायचे. अगदी बारीक बुडबुडे येत असतील तरीही बालुशाही आपल्याला याच्यामध्ये टाकायची नाही. जर का तसं होत असेल तर बालुशाही तेलामध्ये विरघळते आणि ती व्यवस्थित भाजल्याच जात नाही. त्यामुळे तेल परफेक्ट गरम होणं गरजेचं आहे. हे बघा, अगदीच बारीक बुडबुडे निघतात याच्यामध्ये. मी झूम करून दाखवलेलं आहे, खूप सावकाश. तर ह्या स्टेजला सुद्धा टाकायचं नाही. तर मी इथं 2 ते 3 वेळा चेक करते प्रत्येक वेळी रेसिपी करताना. हे बघा, परत एकदा टाकलेलं आहे. तर आता त्याच्यापेक्षा थोडेसे फास्ट बुडबुडे निघतात. तर लो फ्लेमवरच आपल्याला हे तूप गरम करून घ्यायचं आहे. तर आणखीन एक वेळा चेक करायचं आहे. बघा, अशा प्रकारे अगदी थोडेसे बारीक बुडबुडे निघतात. आणि आपण इथं तुपात तळल्यामुळे थोडंसं असं फेस आल्यासारखं येतो, म्हणजे सोड्यामुळे कदाचित येत असेल. तर हे बघा, थोडंसं याला फेस आल्यासारखं झाले. आता लास्ट वेळा आपण हे चेक करूयात. तर याला थोडेसे फास्ट बुडबुडे निघतात, तेव्हा आपलं तेल समजायचं की परफेक्ट गरम झालेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे. तर आता आपण याच्यामध्ये बालुशाही सोडून घेऊया. मीडियम गॅसवर जर बालुशाही तळून घेतली तर अगदी खुसखुशीत बालुशाही होते. आणि फास्ट गॅसवर जर तळली तर पटकन तळल्या जाते, ती फुलल्यासुद्धा जात नाही. वरचं आवरण अगदी पटकन कडक होतं, मध्ये कच्ची राहिल्यासारखी किंवा पीठ राहिल्यासारखं होतं आणि त्याच्यामध्ये चाचणीसुद्धा जात नाही. खाण्याचा सोडा घेताना कधीही उघडा असेल किंवा खूप दिवस वापरला असेल तर ते सोडा वापरू नका, ते फुलण्याचं काम करत नाही. त्यामुळे नवीन पॅकेट फोडूनच नवीनच पॅकेट वापरा आणि ते पॅकेट हवाबंद डब्यात छान स्टेपलर लावून पॅक करून ठेवा, म्हणजे दुसऱ्या वेळेस तुम्हाला वापरता येईल. तर बघू शकता, अगदी बारीक ह्याला बुडबुडे निघत आहेत. थोडीशी गच्च होईपर्यंत अशा प्रकारे आपण हलवून घ्यायचं आहे. थोडंसंच तूप इथं मी टाकलेलं आहे. तूप जर जास्त असतं तर हलवायची सुद्धा गरज पडत नाही, पण छोटे छोटे बालुशाही असल्यामुळे मी इथं तूपसुद्धा कमीच टाकलेलं आहे. तर हे अशा प्रकारे हलवल्यामुळे पलटी करायला गेलं तर तुटल्या जाते, खूप सॉफ्ट ही बालुशाही होते त्यामुळे. आणि इथं डाळीचं प्रमाण आपण 1 किलोला 200 ग्रॅम वापरतो, तर तूप तेवढं वापरता येत नाही. मी 2 वेळा ही रेसिपी ट्राय केलेली आहे. तर इथं 1 किलोला 160 मिलीच तूप आपल्याला वापरायचं आहे, तेव्हा परफेक्ट बालुशाही एकदम खुसखुशीत अशी होते. नाहीतर तुपाचं प्रमाण जर जास्त झालं तर मध्ये असं जाळ व्यवस्थित येत नाही किंवा अशी खुसखुशीत बालुशाही होत नाही. त्यामुळे तुमच्या आवडीचा प्रश्न आहे, तुम्हाला जर जास्त हवं असेल तर टाकू शकता, पण इथं मी 160 मिली 1 किलोसाठी अशा प्रमाणात घेतलेलं आहे. तर आता इथं व्यवस्थित थोडीशी कडक होईपर्यंत आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. गॅस अगदी लो फ्लेमवर आहे आणि मोठ्या गॅसवर मी इथं रेसिपी करते. छोट्या बर्नरवर जर केलं तर खूप छोटं फ्लेम चालते आणि ती पूर्ण तेलाला कव्हर होत नाही. त्यामुळे मोठ्या गॅसवरच, म्हणजे पूर्ण कढईला कव्हर होते जाळ. त्यामुळे मोठ्या गॅसवरच ही अशा रेसिपी करायच्या आहेत. तर इथं बघा, बुडबुडे छान व्यवस्थित निघतात, सर्व बाजूनी ही तळल्या जाते बालुशाही. बघा, अशा प्रकारे मी परत परत दाखवते की ज्या पहिल्यांदा मैत्रिणी करतात त्यांना प्रॉब्लेम येऊ नाही. आणि कुठलीही रेसिपी करताना मी बारीकीनं सांगते, जेणेकरून रेसिपी कोणाची चुकली नाही पाहिजे यासाठी. जेव्हा आपल्याला पलटायची तेव्हा गॅस मीडियम करून घ्यायचा आहे, फास्टसुद्धा करायचा नाही, म्हणजे बालुशाही खूप फुलणार नाही. आणि मीडियम गॅस केला की त्याची साईज जी आहे जेवढी आपल्याला पाहिजे तेवढी राहते, जास्त फुलल्या जात नाही. खूप जर फुलली बालुशाही तर तेलसुद्धा शोषून घेते आणि व्यवस्थित त्याचा आकार राहणार नाही. त्यामुळे आता इथं जी आपण टाकली होती बालुशाही त्याच्यापेक्षा दुप्पट फुललेली आहे. त्यामुळे याच्यापेक्षा जास्त सुद्धा आपल्याला फुलू द्यायची नाही बालुशाही. डिस्क्रिप्शनमध्ये लिहिताना चुकून बालुशाहीचंच त्याच्यामध्ये सेंड करण्यात आलं, त्यामुळे 2-3 कमेंट आले की असं असं झालं आहे. मी लगेचच ते चेंज केलं किंवा ते डिलीट केलं, काढून टाकलं. तर माझ्याकडून सुद्धा चूक होऊ शकते. त्यामुळे जर का तुम्हाला तसं काय वाटलं तर निसंकोचपणे मला कमेंटमध्ये सांगा.
गलतीनं होतं तसं, जाणून बुजून करणार नाही. रेसिपी मी तुमच्यासाठी इतकी बारीकीनं करते, मग तशी चूक मी बिलकुल करणार नाही. एका ताईनं कमेंटमध्ये म्हटल्या की दिशाभूल करताय तुम्ही, रेसिपीत वेगळं दाखवताय आणि डिस्क्रिप्शनमध्ये वेगळं देताय. तर तसं बिलकुल गैरसमज करून घेऊ नका. ती एवढं बारीकीनं रेसिपी दाखवते म्हटल्यानंतर अशी चूक मी बिलकुल करणार नाही, ती गलतीनंच होतं. तर बघा, बऱ्यापैकी ही बालुशाही आपली गच्च झालेली आहे आणि फुलली सुद्धा बऱ्यापैकी. तर बघा, थोडंसं मी चेक करते तर थोडीशी असं कडक वाटते. तर आणखीन एकदा तुम्हाला गॅस दाखवते, तर लो फ्लेमवरच आहे. आता आपण इथं मीडियम गॅस करून घेतला आहे आणि मीडियम गॅस केल्यानंतर अगदी पटकन आपल्याला ही पलटून घ्यायची आहे. आणि पलटून बालुशाही झाली की परत लो फ्लेम करायची आहे आपल्याला. खूप वेळ फास्ट गॅस ठेवायचा नाही, नाहीतर काय होतं, ती बालुशाही वरतूनच तळल्या जाते, असे लेयर्स येत नाहीत आणि व्यवस्थित तळल्यासुद्धा जात नाही. आता जोपर्यंत आपण पलटतोय तोपर्यंत मीडियम गॅसच ठेवायचा आहे आणि अगदी पटापट ही बालुशाही आपल्याला पलटून घ्यायची आहे. तर ज्या बारीक सारीक गोष्टी आहेत, प्रत्येक मैत्रीण आपली ही रेसिपी शिकली पाहिजे आणि गरजेचं आहे शिकणं. का तर अशा प्रकारे जर घरात केलं तर स्वच्छता आपण राखतो किंवा जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा आपण बनवून खाऊ शकतो. तर बघा, परत मी लो फ्लेम केलेला आहे. इतकं बारीकीनं सांगते जेणेकरून प्रॉब्लेम येऊ नाही. तर पहिल्यांदा जरी करत असेल आपले मैत्रीण, नवीन लग्न झालेले असू देत किंवा कधी न केलेली मैत्रीण असू देत, तरीही तुमची रेसिपी बिलकुल चुकणार नाही. तर आता ही पलटून घेतल्यानंतर थोडंसं तेलाचं टेम्परेचर वाढल्यामुळे लगेचच थोडीशी हार्ड होते, त्यामुळे आपल्याला हे 3 ते 4 वेळा अशा प्रकारे पलटून घेऊन व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. तळण्यासाठी कढईमध्ये तूप थोडंसं कमी टाकल्यामुळे आपल्याला हे परत परत पलटावं लागतं. जर का असंच जर ठेवलं तर मग असं जास्त डार्क कलर येतो. जसे आपल्याला पाहिजे असं थोडंसं व्हाईट कलरची बालुशाही तशी होत नाही, खूप डार्क होईल आणि ती व्यवस्थित दिसत सुद्धा नाही. तर त्यामुळे याला सतत पलटून घ्यावं लागेल. हे बघा, अशा प्रकारे थोडंसं डार्क होते. थोडंसं जास्त जर करायचे असेल तुम्हाला तर प्लीज तुपामध्ये तळू नका, का तर तूप जास्त लागतं. तेलात तळलं तरीही चालतं. जर का कमी क्वांटिटीमध्ये करत असेल तुपात तळलं तरी चालतं, ज्याच्या त्याच्या आवडीचा प्रश्न आहे. तर आता आपण हे आणखीन 1-2 वेळा पलटून घेऊन ही बालुशाही आपल्याला काढून घ्यायची आहे. तर बघू शकता, पूर्ण बालुशाहीचा रंग सारखा आलेला आहे. आता आपल्याला ही बालुशाही काढून घ्यायची, पण वरची बाजू थोडीशी एक वेळा पलटून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला फास्ट गॅसवर ही बालुशाही बाजूला करून घ्यायची आहे. असं केल्यामुळे काय होतं, तर एक्स्ट्रा ऑइल जे बालुशाहीमध्ये राहतं ते पटकन बाहेर निघलं जातं. त्यामुळे काढताना फास्ट गॅस करायचा आणि एक वेळ पलटून घेऊन पटकन बालुशाही तेलाच्या किंवा तुपाच्या बाहेर काढून घ्यायची आहे. मोठा गॅस आहे तोपर्यंतच आता पटकन आपण ही बालुशाही बाजूला करून घेऊया. तर बघू शकता, तुपाच्या बाहेर काढल्याबरोबर बालुशाही आपली अगदी कोरडी झालेली आहे आणि मी झाऱ्यावरती बालुशाही घेतल्यामुळे गॅस आणखीन लो फ्लेमवर केलेला आहे. परत आपल्याला 10 मिनिट दुसरी बॅच टाकण्याच्या अगोदर गॅस बंद करून घ्यायचा आहे, म्हणजे तेल जे आहे तर टेम्परेचर कमी होतं तेलाचं. आता इथं मी 150 ग्रॅम साखर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी पाणी, म्हणजे 1 वाटी साखर असेल तर अर्धी वाटी पाणी कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. म्हणजे साखरेपेक्षा निम्म पाणी टाकलं की एक उकळी आली की आपली एकतारची चाचणी तयार होते. आता तुम्ही इथं थोडीशी जास्त चाचणी पाहिजे असेल तर 200 ग्रॅम साखर ॲड केली तरीही चालतं. आता साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे सतत ढवळून घ्यायचं आहे. असंच जर सोडलं तर इथं स्टीलची कढई असल्यामुळे खाली चिकटून वगैरे राहू शकते. तर बघू शकता, साखर विरघळलेली आहे आणि साखर विरघळल्यानंतर असा फेस आल्यासारखा येतो. फास्ट गॅस जर केला तरच असं फेस येतो, थोडंसं जर स्लो केला तर परत हे शांत होतं. पण छान असं खळखळून एक उकळी आली की चाचणी एकतारची होते. हे बघा, शेवटचा ड्रॉप जे आहे ते अगदी सावकाश पडला की एकतारची चाचणी आपली तयार होते. इथं मी जास्त वेळ लावत नाही, का तर व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळे. हे बघा, बरोबर 1 तार झालेली आहे आणि जास्त जर कडक जर झाली तर त्याची साखर होते आणि मग ती बालुशाहीमध्ये व्यवस्थित जात नाही. त्यामुळे बरोबर 1 तारची चाचणी आपल्याला बालुशाहीसाठी पाहिजे आहे. तर जर का तुम्हाला वाटलं थोडी कच्ची वाटते बोटावर घेतल्यानंतर किंवा शेवटचा ड्रॉप थोडासा लेट पडतोय, तर आणखीन थोडंसं 1-2 मिनिट आणखीन शिजवून घ्यायचे आहे आणि परत एकदा चेक करायचे आहे. 1-2 वेळा तरी चेक करून घ्यायचं, म्हणजे परफेक्ट चाचणी आपली तयार होते. तर आता आपण चेक करूया. तर हे बघा, 1 तारची चाचणी जी आहे ती परफेक्ट झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. 1-2 मिनिट जर ठेवली तर परत ह्याची साखर तयार व्हायला लागते. तर गॅस बंद करून घेतलाय. तर बघू शकता, छान अशी चाचणी आपली तयार झालेली आहे. आता ह्या एवढ्या गरम चाचणीमध्ये बालुशाही कधीही टाकायची नाही. साधारण 8 ते 10 मिनिट ह्याला ढवळून घेऊन थोडंसं थंड होऊ द्यायची, म्हणजे बोटाला बऱ्यापैकी गरम लागेल एवढ्या गरम चाचणीमध्ये बालुशाही टाकायची, तेव्हा ती बालुशाही चाचणी पिते. चाचणी जर कच्ची राहिली तर बालुशाही अशी चिकचिक होते आणि ती जास्त दिवस टिकत सुद्धा नाही. त्यामुळे बरोबर 1 तारची थोडीशी किंचितशी पुढे गेली तरीही चालतं, पण 1 तारच्या
पहिली चाचणी नाही करायची आणि कच्ची चाचणी बिलकुल करायची नाही। जास्त दिवस जर बालुशाही तुम्हाला टिकवायची असेल तर किंवा व्यवस्थित पाहिजे असेल तर हे बघा अशा प्रकारे अतिशय कोरडी, तेलकट वगैरे बिलकुल नाही, लेयर्स खूप सुंदर आलेले आहेत बालुशाहीला आणि मिनी बालुशाही केलेली असताना सुद्धा व्यवस्थित फुललेली आहे। आता आपण ह्या कढईमध्ये ही बालुशाही टाकून घेऊया। याच्यामध्ये बसणार नाही, हलवताना काय होतं याची स्किन खूप नाजूक होते आणि वरचं असं हलवताना निघतं थोडं थोडं, त्यामुळे आता टाकून तर घेतले प्लेटमध्ये, आपण नंतर ह्याला शिफ्ट करून घेऊया। याच्यामध्ये हलवता येत नाही व्यवस्थित, हे बघा अशा प्रकारे, आणि थोडी थोडी तुटल्या जाते बालुशाही, त्यामुळे आता आपण एखाद्या असं पसरट प्लेटमध्ये ही बालुशाही टाकून घेऊया आणि याच्यामध्ये 10 ते 15 मिनिट आपण बालुशाही 4 ते 5 वेळा याला असं पलटून घेऊन आपल्याला ही चाचणी जी आहे त्याच्यात मोरून घ्यायची आहे। आणि एवढी चाचणी एवढं परफेक्ट प्रमाण होतं, म्हणजे 150 ग्रामसाठी 150 ग्रामच मी इथं साखर घेतलेली आहे, शिल्लक चाचणी वगैरे राहत नाही, त्यामुळे 15 ते 20 मिनिट बालुशाही याच्यामध्ये ठेवली तरी चालतं। आणि जर का कच्ची चाचणी झाली तर मग बालुशाही अशी चाचणी करताना काळजीपूर्वक करा आणि असं चेक करायची आहे चाचणी म्हणजे परफेक्ट झाली का ते। तर अशा प्रकारे आपण ही बालुशाही पलटून घेऊया। 15 मिनिट झालेले आहे, तर आता आपण याच्यातली चाचणी काढण्यासाठी एखादी अशी चाळणी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये ही बालुशाही ठेवून द्यायची। आणि जर का तुम्हाला बालुशाहीवर साखर आवडत असेल आणि थोडीशी चाचणी शिल्लक राहिली तर परत त्याला थोडंसं असं गरम करून जर घेतलं मीडियम गॅसवर, साखर वगैरे तयार होते थोडी थोडी, ती बालुशाहीवर टाकल्यानंतर मुलांना वगैरे सुद्धा खूप आवडते आणि बालुशाही टिकते सुद्धा बऱ्याच दिवस। जर का तुमची साखर म्हणजे चाचणी वेस्ट जाऊ नये असं वाटत असेल तर तशा प्रकारे केलं तरी चालतं। आता इथं आपण चाचणी पूर्ण निघेपर्यंत ठेवून घ्यायची आहे याच्यामध्ये बालुशाही, आणि चाचणी निघाल्यानंतर बटर पेपरवर ठेवून घ्यायची, जेणेकरून एक्स्ट्राचं ऑइल निघलं जातं आणि त्याच्यानंतर तुम्हाला जसं स्टोअर करायचे तशा प्रकारे करू शकता। तर अशा प्रकारे ही आपली बालुशाही तयार करून झाली आणि याला सेट होण्यासाठी किंवा व्यवस्थित कोरडी होण्यासाठी 1-1.5 दिवस तरी लागतो, 1 दिवस तरी कमीत कमी लागतो। रेसिपी पाहून प्लीज तसंच जाऊ नका, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा। तर बघा अशा प्रकारे एकदम मस्त अशी आपली बालुशाही झालेली आहे। तर इथे मी दुसऱ्या दिवशी तुम्हाला बालुशाही दाखवते, दिसायला सुद्धा किती सुरेख दिसते, अतिशय मस्त ही बालुशाही झालेली आहे आणि आतमध्ये गच्च बिलकुल झाली नाही, अगदी खुसखुशीत आणि मस्त जाळी आलेली आहे, बघू शकता इतकी परफेक्ट बालुशाही झाली। तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये। बाय बाय अँड टेक केअर।